अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। काँग्रेस राज्यसभा खासदार धीरज साहू यांच्याकडे 300 कोटींपेक्षा जास्त बेहिशेबी मालमत्ता सापडल्यानंतर भाजप आक्रमक झाली आहे। भाजपच्या वतीने राज्यभरात आंदोलनं छेडण्यात आली। कुडाळ भाजप कार्यालयाबाहेर भाजप महिला मोर्चाच्या वतीने धीरज साहू यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला डांबर फासून दहन करण्यात आलं। तसेच यावेळी भाजपकडून जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेसचा निषेध करण्यात आला। काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार धीरज साहू यांनी जो दारूच्या व्यवसायातून किंवा अन्य चुकीच्या व्यवसायातून चुकीच्या मार्गाने असा पैसा कमवला आणि आता आपण सगळे पाहतच आहोत की कोट्यावधी रुपये त्याने गोळा केले। एवढे पैसे गोळा केले, 300 कोटीची रक्कम आपल्याला समजली, पण त्याहून सुद्धा अधिक रक्कम मोजणीचं काम चालू आहे। असा भ्रष्टाचारीत असलेला काँग्रेसचा हा खासदार व अशा भ्रष्टाचारी खासदाराला काँग्रेसने प्रत्येक वेळी पाठीशी घातलं। त्यांचा आतापर्यंतचा इतिहास काढला तर 70 वर्ष सत्ता करून सुद्धा अशा प्रकारचे अनेक भ्रष्टाचार त्यांनी करतच आले आहेत। त्यामुळे अशा भ्रष्टाचारी माणसाला आपण विरोध करण्यासाठी या ठिकाणी बीजेपी महिला सगळ्या पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही त्याचा निषेध केलेला आहे। कारण एका ठिकाणी बीजेपी सरकार इतकं उत्कृष्ट काम करत आहे, प्रत्येक वेळी आम्ही कुठेतरी एक पाऊल पुढे जात आहोत। असं असताना भ्रष्टाचाराच्या घटना नेहमी आपल्यासमोर येत आहेत आणि 300 कोटी ही रक्कम छोटी नाही आहे, एवढी मोठी रक्कम आहे। इतकी वर्ष सत्ता करून त्यांनी हे असे भ्रष्टाचारी पाळलेले आहेत। त्यामुळे अशा काँग्रेसच्या नामर्द सरकारासाठी आम्ही विरोध करत आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।